नमस्कार सखी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत ओल्या हळदीचे लोणचं। तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा। तर आता आपण बनवणार आहोत हळदीच्या लोणच्याच्या साहित्याकडे। 250 ग्राम हळद, ओली हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट, 4 मोठ्या लिंबाचा रस, 1 मोठा चमचा मोहरी डाळ, पाव चमचा हिंग, 1 मोठी वाटी मीठ। आता आपण या हळदीच्या तुकड्यांना बारीक असं ठेचून घेऊया। आपण ही हळद आता ठेचून घेतली। ही हळद एका बाउलमध्ये टाकणार। त्यानंतर मोहरीची डाळ आपल्याला आपल्या आवडीनुसार वापरायची। 4 लिंबाचा रस, मीठ, लाल तिखट, आणि थोडासा हिंग। हे सगळं एकत्र करू। तर आता हे आपलं लोणचं तयार झालं। हे लोणचं आपण आता बरणीत भरून 1 महिन्याच्या नंतर मुरल्यावर खायला काढणार।